आंगणेवाडीनंतर कोकणात खरे वेध लागतात ते महाशिवरात्रीचे. कोकणात अनेक ठिकाणी महाशिवरात्री उत्सव फार उत्साहात साजरा केला जातो. मग ते नेरूर असो, कुणकेश्वर असो, आकेरी असो वा बांबोळी असो. कुडाळ शहरापासून साधारण 12 किलोमीटर अंतरावर वसलेलं हुमरमाळा हे गाव. एका बाजूला नारळ पोफळीच्या बागा तर दुसऱ्या बाजूला कुपीचा डोंगर. आणि या सर्वाला चार चांद लावतं ते या गावचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर मंदिर. उपलब्ध माहितीनुसार अंदाजे 900 वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना झाली. तर मंदिराचा जीर्णोद्धार पक्ष पंचमी शके 1882 या दिवशी करण्यात आला. संपूर्ण मंदिरामध्ये सागवानी लाकूड वापरण्यात आले आणि म्हणूनच की काय या गावातील लोक स्वतःच्या घराच्या बांधकामासाठी सागवानी लाकूड वापरत नाहीत. या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर जवळपास 900 ते 950 वर्ष पूर्वीपासूनचं प्राचीन असं हे मंदिर आहे. त्याच्यानंतर माघ कृष्ण पंचमी 1882 या दिवशी जीर्णोद्धार झाला. अर्थात जे छप्परासाठी लाकूड वापरलं आहे ते पूर्णतः सागवानी आहे, म्हणजे साग ज्याला आपण म्हणतो. आणि हेच कारण की काय म्हणून गावातल्या कोणताही भक्तभाविक ग्रामस्थ या पूर्ण हुमरमाळा गावामध्ये आपल्या घराला सागाचं झाड छप्पर म्हणून किंवा फर्निचर म्हणून वापरत नाहीत. हे विशेष आहे. मग जीर्णोद्धार झाल्यानंतर हळूहळू इथं बदल होत गेले थोडेफार. मंदिराच्या बाजूने वाहणाऱ्या निर्झणीमुळे या मंदिराच्या सौंदर्यात अजूनच भर पडते. विशेष म्हणजे निर्झणीमधून वर्षाच्या 12ही महिने म्हणजेच मे अखेरपर्यंत पाणी वाहतं. निसर्गाची ही एक किमयाच म्हणावी लागेल, बाकी दुसरं काय. आणखी एक वैशिष्ट्य म्हणून सांगायचं तर मंदिराच्या खालच्या बाजूला झरी म्हणून आहे. 12 महिने सतत त्या उमराच्या झाडाखालून मुळातून जिवंत झरा वाहतो. आणि हेच पूजेसाठी म्हणूनही रामेश्वरांच्या हे तीर्थ म्हणून पूजेसाठी म्हणून वापरता येतच. त्याशिवाय भक्तिभावानं लोक तीर्थ म्हणून ते प्राशन करतात. सगळ्या भक्तांचा असा समज आहे की छोटे मोठे आजार देखील त्या तीर्थानं नाहीसे होतात. अत्यंत जागृत असलेल्या मंदिरात वर्षभरात 218 जागर होतात. तसेच हनुमान जयंती, दहीकाला, गुढीपाडवा, होलिका पूजन, तुलसी विवाह, जीर्णोद्धार दिन आदी उत्सव साजरे केले जातात. परंतु महाशिवरात्रीचा उत्साह तर काही औरच असतो. या मंदिराचा यात्रोत्सव एकूण 5 दिवस चालतो. परंतु विशेष उत्सव हा शेवटचे 2 दिवस असतो. त्यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, ज्यामध्ये दशावतार, कीर्तन, ढोलवादन आणि पारंपरिक भजनं सादर केली जातात. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथले उत्सव जवळपास वर्षभरात 365 दिवसांपैकी माझ्या हिशोबानं 218 नित्याचे जागर होतात. नित्याचे जागर म्हणजे ज्यात आरती असते संध्याकाळी. गुळचुनाचा नैवेद्य असतो. आमच्या रामेश्वराला नैवेद्य हा गुळचुनाचा. म्हणजे 90 लोक बोलतात तोही गुळचुनाचा की बाबा माझं असं असं काम होऊ दे, मग तुला एका नारळाचं 2 नारळाचं किंवा जे काय असेल ते गुळचून देईल. म्हणजे
चांगला ओला नारळ इसून त्याच्यावर गूळ ठेवायचं. मग ते 1 नारळाचं खोबरं असू द्या किंवा 2 नारळाचं खोबरं असू द्या. वार्षिक उत्सव म्हणाल तर शिवरात्र हा निश्चितच मोठा उत्सव आहे. पण इतरही उत्सव जसे हनुमान जयंती म्हणा, होळी म्हणा, गुढीपाडवा म्हणा, तुळशीचं लग्न म्हणा, जीर्णोद्धार दिवस म्हणा, असे अनेक उत्सव इथं भक्तिभावानं साजरे होतात. लोक लांबून लांबून इथं येतात. दहीकाल्यासाठी सुद्धा लोक भक्तभावी पुण्या मुंबईसारख्या शहरातून न चुकता येतात. कितीही दगदग काही असो, गेल्या वर्षी कोरोनाच्या काळात गाड्या बंद, रेल्वे बंद अशाही अवस्थेत केवळ त्या रामेश्वराची ओढ जे मिळेल त्या वाहनानं लोक श्रींच्या चरणी माथा टेकवायला आली. आणि रामेश्वरानं कोणाला निराश केलेलं नाही आहे. जो जो इथं भक्तिभावानं शरणागत भावानं आला त्याच्या मनातले सगळे बेत इच्छा पूर्ण केलेले आहेत. इथं कौल घेतला जातो. तो पिंड जी आपण बघितली, पिंडी, शिवपिंडी, ह्या शिवपिंडीवर तांदूळ लावून कौल घेतला जातो. आणि इथले कौल देखील प्रसिद्ध आहेत. अगदी अलीकडचं जर उदाहरण द्यायचं झालं तर मंदिरातले जेव्हा सुळे चोरीला गेले तेव्हा देवानंच प्रसादी सांगितलं होतं की काही करू नका, 6 महिन्यात माझे सुळे मी घेऊन येतो. आणि तसंच झालं. इथलं जागृत म्हणायचं तर हे एक मोठं उदाहरण आहे. आणि याच कारणास्तव म्हणा अनेक माणसं भक्तभाविक इथं येऊन आपली कामं, आपली जे काय अडलेली रखडलेली कामं आहेत ती देवाला सांगतात, नैवेद्य म्हणून देवचुनाचा नवस करतात. आणि रामेश्वर त्यांना निराश करत नाही. हे इथलं ठळक वैशिष्ट्य म्हणता येईल. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण कोणतं असेल तर रात्री होणारा रथोत्सव. 1971 साली श्री पंत वालावलकर यांनी हा रथ श्रीदेव रामेश्वर चरणी अर्पण केला. विशेष म्हणजे या रथाची निर्मिती चंदनाच्या लाकडापासून झाली आहे. या रथावर 4 घोडे असून या रथाचं सारथ्य स्वतः भगवान श्रीकृष्ण करतायत. ध्वजस्तंभावर मारुतीराय विराजमान असलेला हा रथ म्हणजे कलाकाराच्या अद्भुत कलाकुसरीचा एक उमदा नमुना आहे. रथ आला आता जो आपण सुंदर रथ बघत आहात तो 1971 मला वाटतं या साली पंत वालावलकर यांनी श्रींच्या चरणी अर्पण केलं आहे. आणि पूर्णतः चंदनाच्या लाकडाचा आहे. किती सुंदर सुबक अशी मूर्ती आहे कृष्णाच्या आतमध्ये जी सारथ्य करते आहे घोड्यांचं. 4 घोडे आहेत. वरती बजरंगबली विराजमान आहेत. असा आखीव रेखीव कोरीव काम केलेला रथ. तर रात्री उशिरा निघणाऱ्या रथयात्रेपर्यंत थांबतात. ही रथयात्रा बघणं म्हणजे डोळ्यांचं अक्षरशः पारणं फिटतं. तो सुंदर सजवलेला रथ, वरती रोषणाई केलेली असते आणि मंदिराभोवती ज्या 3 फेऱ्या मारल्या जातात ते दृश्य डोळ्यात साठवून घेण्यासारखं असतं. म्हणजे तिथं ते दृश्य पाहिल्यानंतर अगदी कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. मागील वर्षी कोरोनामुळे हा उत्सव भाविकांना मनसोक्तपणे साजरा करता आला नव्हता. परंतु यावर्षी रामेश्वराच्याच कृपेनं कोरोनाचा प्रादुर्भाव बराच कमी झालाय. असो, पुढील वर्षी या कोरोनाचा समूळ नायनाट होऊन जग कोरोनामुक्त होऊ दे हीच श्रीदेव रामेश्वर चरणी प्रार्थना.